समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। ब्रह्मांड नायक जय जय श्री स्वामी समर्थ। नमस्कार भक्त हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। स्वामीप्रिय भक्त हो, आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गेल्या 35 वर्षांपासून पुणे रेल्वे स्टेशनवर असलेले मस्तान बाबा यांच्याविषयी माहिती ऐकायला मिळणार आहे। स्वामीप्रिय भक्त हो, माझ्या ओळखीतले एक स्वामी भक्त श्री प्रमोद नाईक हे मस्तान बाबांवरती निस्सीम श्रद्धा ठेवणारे आहेत। या दादांनी मस्तान बाबांविषयी एक लेख मला पाठवला। तो लेख मी इथे कथन करून सांगत आहे। मी प्रमोद नाईक स्वामी समर्थ महाराज यांची आज्ञा घेऊन लिखाणास सुरुवात करतो। पुणे स्टेशन सर्वसामान्य जनतेसाठी पुण्यातील मुख्य रेल्वे स्टेशन, पण जे सेवेकरी अध्यात्मात विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी एक श्रद्धेचे स्थान। याचे कारण जर विचारले तर गेल्या 35 वर्षांपासून पुणे स्टेशनवर असलेले मस्तान बाबा, आजवर कोणालाही त्यांच्याविषयी माहिती नाही की बाबा कुठून आले, त्यांचा भूतकाळ काय, पण त्यांना दृश्य अदृश्य दुनियेचा बादशहा म्हणतात। आणि बादशहा म्हणायलाही हरकत नाही, कारण पुणे स्टेशन जवळील पोलीस स्टेशन आणि बाजूला असलेले एसटी स्टँड या सगळ्या ठिकाणी बाबांचा बिना रोकटोक वावर असतो। त्यांचे दर्शन होणे हे लोक आपले भाग्य समजतात। मस्तान बाबा पुणे स्टेशनवर फिरणारे एक अवलिया, हो अवलियाच म्हणावं लागेल, कारण ऊन थंडी पाऊस काही असलं, झोपायला गादीऐवजी जमीन आणि पांघरायला आभाळ, कमरेला एक टॉवेल आणि गळ्यात एक टॉवेल बस। मध्यम अंगकाठी, किंचित घारे डोळे, अर्धवट पांढरे झालेले कुरळे केस, सतत त्या केसांच्या बटा बोटाने गोल गोल फिरवत असतात। अंग आणि कपडे, अर्थात कपडे म्हणजे 2 टॉवेल अगदी कळकट झालेले, पण जर तुम्ही त्यांच्या जवळ गेला तर जराही दुर्गंधी नाही। नवल म्हणजे त्यांच्या पायात असलेले चांदीचे तोडे, हो त्यांच्या दोन्ही पायात चांदीचे तोडे आहेत। कधी कधी बाबा हवेत हातवारे काहीतरी करत असतात, जणू ते संपूर्ण जगाचे गणितच सोडवत आहेत असे भासते। बाबा जितके रागीट दिसतात तितकेच प्रेमळही आहेत। बरेच सेवेकरी बाबांच्या दर्शनासाठी किंवा भेटीसाठी पुणे स्टेशनला येत असतात। बाबा कधी हुसकून लावतात तर कधी प्रेमाने डोक्यावर हात ठेवतात। त्यांना समजणं थोडं अवघडच आहे। ठरलेले सेवेकरी नित्य नियमाने घरून जेवण घेऊन येत असतात। बाबा प्रत्येकाच्या डब्यातील थोडं थोडं अन्न खातात, जणू त्यांना कोणाला नाराज करायला आवडत नाही। बरेच सेवेकरी बाबांना आपल्या मोबाईलवर कव्वाली किंवा शंकर महाराजांची गाणी लावून देत तासनतास त्यांच्या बाजूला बसून काही सेवा करायला संधी मिळते का याची वाट बघतात, जसे बाबांचे हातपाय दाबणे इत्यादी। गरीब म्हणा व श्रीमंत सर्व प्रकारचे लोक मस्तान बाबांच्या दर्शनासाठी येत असतात। वरील वर्णन किंवा गोष्टीमुळे नक्कीच तुम्हाला इतकं लक्षात आले तर असेल, बाबा हे असामान्य व्यक्तिमत्व आहे। काही दिवसांपूर्वी संतोष म्हणून एका सेवेकरीने व्हॉट्सॲपवर एक बाबांविषयी पोस्ट टाकली आणि वर्तमानपत्राची एक कटिंगही टाकली। त्यात लिहिले होते की बाबांनी होळीच्या दिवशी पाण्याने होळी पेटवली। तेथे जमलेल्या बऱ्याच सेवेकरींनी त्या पाहिले। अजून पण काही लोक असतील ज्यांना बाबा हे असामान्य व्यक्तिमत्व आहेत हे मान्य नसेल। अशा लोकांना मी सांगू शकतो की गेल्या वर्षभरापासून संपूर्ण जगात कोरोनाचं सावट आहे। त्यासाठी सरकारकडून काय काय काळजी घ्यायची याची नियमावली ही जाहीर झाली, पण बाबांना जर पाहिलं तर बाबा जमीन, रेल्वे स्टेशनवरील बाकडे कुठेही जाऊन बसतात। त्यांच्याकडे असंख्य लोक येतात। परत स्टेशन असल्यामुळे अनेक प्रवासी तिथे असतात, पण बाबांना साधी शिंक सुद्धा अजून आली नाही ना ते आजारी पडले। या काळात सर्व लोक घरात आहेत,
हवी ती काळजी घेतात. उलट जे लोक स्वतःला असामान्य व्यक्तिमत्व असल्याचा दावा करतात ते स्वतः मास्क लावून फिरतात. एकदा एकाने मला विचारले की ते जर अवलिया आहेत तर त्यांना चांगली कपडे द्या, त्यांना मंदिर बांधून द्या. पण अवलिया लोकांना ना प्रसिद्धीची ओढ असते ना भौतिक सुखाचा लोभ. ते त्यांच्या दैवी गुणांनीच ओळखले जातात. साधनेत ज्यावेळी त्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी गेलो तर एकच उत्तर आले की बापाचं जन्माचं कोडं सोडवण्यापेक्षा त्याच्या सहवासात राहा, त्यात कल्याण होईल तुझं. त्यानंतर मी तेच करतो. जेव्हाही भेटीची ओढ होते किंवा आदेश येतो मी फक्त तिकडे त्यांचे दर्शन घेऊन बाजूला जाऊन बसत असतो. कारण या कलियुगात अशा अवलियांचा सहवास लाभणे ही भाग्यच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामीप्रिय भक्त हो, मस्तान बाबांविषयी ही माहिती आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. स्वामींचे चरण सुखाचे कारण, स्वामींचे चरण सुखाचे कारण, स्वामी विना कोण तारी जगी, स्वामी विना कोण तारी जगी.